नमस्कार सगळ्यांना, गोमंतकमध्ये मनापासून स्वागत सगळ्यांचं. सो गणपती आलेत सगळ्यांच्या घरी आणि त्यामुळं गोडधोड जेवण सगळ्यांच्या घरी बनतंय. गोव्यात स्पेशल जेवण बनत असतं. सो आज आपल्यासोबत आहेत भारती बांदोडकर, ज्या समाजसेविका आहेत आणि उत्कृष्ट स्वयंपाक करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे गोव्याचे जे शास्त्रशुद्ध पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं ज्या रेसिपी बनवल्या जातात त्याचा त्यांना अभ्यास आहे. सो आज आपल्याला त्या भाज्यांचं खतखतं करून दाखवणार आहेत आणि त्या आपल्यासोबत आहेत. तर तुमचं मनापासून स्वागत आहे गोमंतकमध्ये. तुमचं पण स्वागत आहे आणि गोमंतकमध्ये सगळ्यांचं अभिनंदन करते, कारण त्यांनी मला हे संधी दिल्या. हो हो, तुम्ही छान स्वयंपाक करता असं मला माहिती आहे. मी आता नक्की तुमचा स्वयंपाक आहे तो टेस्ट करणारच आहे. पण नेमकं भाज्यांचं खतखतं कसं करतात पारंपरिक पद्धतीनं ते आम्हाला तुमच्याकडून बघायचं आहे. आमचे प्रेक्षक सुद्धा ते बघायला असूसलेले आहेत. तर आपण सुरुवात करूया. नक्की. पहिल्यांदा आपण साहित्य बघूया. 1 वाटी चणे, 1 वाटी तूर डाळ, ओके. मग ह्या पणसाच्या बिया, मग हे दोडकं आहे, मग केळी आहे. अच्छा. ही तळायची केळी असतात ती वेगळी. मग म्हणजे कच्ची केळी पण ही भाजीची केळी आहे. भाजीची केळी, ती खायची केळी वेगळी असते ना, ही भाज्यांची केळी आहे. ओके. मग हे शेवग्याच्या शेंगा आहेत. अच्छा. आणि ही तोंडली आहे. समज आणखी भाज्या म्हणजे ज्या लोकल भाज्या असतात ना त्याचंच खतखतं जास्त टेस्टी असते. आता लोक वेगळे वेगळे करतात, गाजर घालतात, बीट घालतात, पण ती टेस्ट नाही आहे. आणि ही त्रिफळ आहे. तर अशा पद्धतीने हे खतखतं बनवतात लोकल. आणि आत्ताचं जे खतखतं लोक बनवतात त्यात सगळ्यात कुठल्याही मार्केटमध्ये ज्या भाज्या मिळतात म्हणजे जे अवेलेबल आहेत ते सगळं ऍड करून करायचं. त्रिफळ आपण बघितलं तर ह्या ओल्या त्रिफळ, कच्चं फळ आहे. कच्चं फळ आहे आपण जनरली असं हे बघायला मिळत नाही. त्रिफळ हा मसाल्यातला पदार्थ आहे आणि जो की आपण तिखट वगैरे बनवताना किंवा जेव्हा स्पेशल बिर्याणी वगैरे बनवताना आपण वापरतो. चालेल, आता आपण सुरुवात करूया. तर आता मी शिजवायला घालते. ओके. पहिल्यांदा यामध्ये वाटाणे भिजवून घ्यायचे आहेत आणि तेच वाटाणे आपण सेपरेट शिजवूनही घ्यायचे आहेत. आता गॅस पेटवून भाज्या शिजवण्यासाठी जेवढं पाणी लागतं किंवा आपल्याला जेवढं खतखतं बनवायचंय तेवढं पाणी घालायचं. हे बघा, पाणी घालते, मग त्यात सगळ्या भाज्या घालते. फणसाच्या बिया घातल्या, त्रिफळ वाटायला टाकायची, केळी घालते, दोडक्याचे सुद्धा असे मोठे मोठे मग शेवग्याच्या शेंगा, मग तोंडली. आता आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या आपण घातल्या सगळ्या. झाकण लावते. आता हा मसाला तर अर्ध्या वाटीचं ओलं खोबरं, 2-3 चमचे मिरची पावडर अगदी तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार आणि 2 चमचे हळद पावडर हे एकत्र मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. आणि मी त्रिफळ ना वाटायला टाकते, कारण सगळ्यांना त्रिफळाची सवय नसते. साधारण 3 ते 4 कुकरच्या शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करून घ्यायचंय. चणे काढून घेतले, शिजवलेले चणे. आणि त्याच भांड्यात आपण एकत्र शिजवलेल्या ज्या भाज्या आहेत त्याही काढून घ्यायच्या आहेत. एकत्रित भाज्या शिजवल्याचा एक वेगळा वास तुमच्या किचनमध्ये नक्की येईल. त्यानंतर त्यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेलं हे वाटण म्हणजेच मसाला एकत्र करून घ्यायचंय. चवीप्रमाणे मीठ पाहिजे असेल थोडंसं. एक 2-3 मिनिट झालं की यामध्ये साधारण 2 चमचे एवढा गूळ मिक्स करून घ्यायचंय. साधारण 1 उकळी येईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं भाज्यांचं खतखतं तयार. गणपतीसाठी आपण बघितलं की छान पद्धतीने आपण स्वयंपाक केलेला आहे आणि भाज्यांच्या खतखते जे आहेत ते रेसिपी आपल्याला भारती मॅमनी करून दाखवलेली आहे. आणि त्याच्याबरोबरच जे ताटात पूर्ण ताट असतं तर एकंदरीत आपण इकडे बघितलंय की पानावरती छान पद्धतीनं हे आपण जे रेसिपी आज बनवली आहे ना ती इथे मांडलेली आहे. सो ते खाण्याचा एक आनंद असणार आहे ना, तो वेगळाच असणार आहे. पण आपण उकडीचा भात सुद्धा केलेला आहे आणि मुगाच्या गाठी सुद्धा केलेल्या आहेत. म्हणजे पूर्ण ताट आपण तयार केलेलं आहे. मला सांगा ते उकडीचं भात नेमकं काय आणि मुगाची गाठी कशी केली, कारण आता आपण भाज्यांचं खतखत तर करून दाखवलं लोकांना, पण
आमच्या प्रेक्षकांना हे पण ऐकायला आवडेल नेमकं कसं काय काय असतं हे काय सांगा नेमकं? उकडीचा जो भात आहे ना तो पौष्टिक आहे आणि तो जरा शिजायला टाइम लागतो, वेळ लागतो, पण त्याचं पाणी सुद्धा खूप रुचकर असतंय आणि पौष्टिक आहे. ते प्यावं सगळं, बाहेर टाकू नये. पण ते कुकरमध्ये केल्यानं त्यातच राहते ना, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण जर आपण भांड्यात करणार असेल तर ते पाणी प्यावं, टाकू नये. खूप चांगलं आहे. मुगाची गाठी, मुगाच्या ज्या गाठी आहेत ते 1 वाटी मूग घेतले आणि ते रात्री फुगत घातले आणि तर कोंब हे काढतं, अंकुर काढतं. पण मी त्याचं ना साली टाकल्या नाही. त्या सालीमध्ये सुद्धा पौष्टिक असते ना, तर त्यामुळे मी साली नाही टाकल्या, त्या सकटच मी ते केलंय. नंतर ज्या मुगाच्या गाठी म्हणतात ते सगळं काढून टाकतात, फक्त पांढरे आपले मूग घेतात. पण मी ते सगळं सकट ते हे केलेलं आहे. आणि त्यात 1 वाटी मुगाला मी 1 वाटी खोबरं घेतलं. मग तिखट कमी आहे, मग 1 चमचाभर मिरची पूड आहे, 1/2 चमचा हळद आहे, हळद पावडर आहे आणि 1/2 चमचा कोथिंबीर आहे. आणि हे सगळं शिजल्यानंतर त्यात ते मसाला घातला आणि मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालून फोडणी. तेल नाही, तेल खूपच कमी, म्हणजे 1 चमचाभर सुद्धा तेल नाही, तर एवढं ती फोडणी वरून केली, वरून नंतर केली. असं तेलकट नाहीये, फक्त खोबरं आहे. दुसरं वरण आहे ते पण असंच केलं मी. डाळ शिजवून घेतली, मग 1 वाटी डाळ, 1 वाटी खोबरं, मग त्यात हिंग घातलं आणि खोबरं वाटतानाच मी त्यात जिरं आणि हिंग टाकलं. वेगळं फोडणी नाही केलं, त्यातच ते घातलं आणि फक्त थोडं तूप घातलं. तूप शिजवताना तूप घातलं. दुसरं खतखतं तुम्ही बघितलेलंच आहे. फराळाला जे करतात, करंजी, लाडू, मोदक हे सगळं इथे ठेवलेलं आहे. दुसरं जे लोणचं आहे ते आत्ता आम्हाला हे मिळते, करमला मिळतं. त्या करमलाच्या ते करमल इथे आहे, ते पिकलेलं आहे आणि ह्या कच्च्या करमलाचं मी लोणचं केलं आहे. हे ताजं आहे, त्यात पण थोडंसं तेल आहे, जास्त नाही आहे. आणि ही चटणी आहे शेंगदाण्याची, ती आधी करून ठेवली होती. आणि हे आहे ते आंबाड्याचं रायतं. हे पण मी रायतं करताना ह्यात 15 हे घातले, आंबाडे घातले, 1 वाटी खोबरं घातलं, 1 चमचा मिरची पूड, हळद पूड, हिंग, मोहरी आणि मेथी घेतल्यानं जरा भाजले आणि 1 वाटी खोबऱ्यात ते सगळं वाटलं आणि 1 वाटी गूळ घातलं. म्हणजे प्रमाण राहतं, आंबट गोडचं प्रमाण राहतं. हे आता तुम्ही ही तवसळी आहे. ते 1 वाटी तवशाचा म्हणजे काकडीचा किस आहे, त्यात 1 वाटी रवा आहे, हा तांदळाचा आहे, तांदळाचा रवा काढून केलेला आहे. त्यात 1 वाटी मी गूळ घातला आणि 1 वाटी खोबरं घातलं. म्हणजे आपण रवा म्हणजे तांदळाचा रवा म्हणजे कणी एकदम बारीक. आणि त्याची रेसिपी कशी आहे? 1 वाटी ह्याला पण असं घेतलं, 1 वाटी मी तवसाचा किस घेतला, 1 वाटी खोबरं घेतलं, 1 वाटी तवसा म्हणजे काकडी 1 वाटी. आता ही काकडी ना थोडी अशीच किसतात की ते साल नाही काढत, साल असतानाच करतात. मी याची साल काढलेली आहे म्हणजे पांढरं थोडंच हिरवट. आत्ता जे काही भाजीपाला मिळतो, जे काही फळं मिळतात, जे काही पानं फुलं मिळतात, त्याचा उपयोग करूनच हे गणपतीचं पान केलं जातं. ह्या उत्सवाला गणपतीच्या दिवसात गोव्यात 5 दिवस 5 डिशेस बनतात आणि खरं म्हणजे भारी असतं. आणि हे सगळं आता आम्ही टेस्ट करणार आहे. नक्कीच करा आणि सांगा कसं लागतं. आपण टेस्ट करूया. प्रत्येक जे लोणचं असेल, आंबाड्याचं सासव आहे, उकडीचा भात जो आहे तुम्ही पहिल्यांदाच खाणार आहे आणि त्याचबरोबर भाज्यांचं खतखत, त्याची रेसिपी तुम्ही बघितली आहे. आणखी गोव्यामधलं तुम्हाला काय काय बघायला आवडेल त्यामुळे नक्की आमच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आपण भारती मॅमची मदत घेऊया, आणखी वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेऊया. सो आता आपण इथे थांबूया.